कालच संपलेल्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात वरिष्ठ सभागृह म्हटल्या जाणाऱ्या विधान परिषदेत आमदार अमित गोरखे यांनी राज्यातील तब्बल 33 प्रश्न उपस्थित करून या महत्त्वाच्या प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधलं। विधान परिषदेत सर्वाधिक प्रश्न विचारत सरकारचे त्या प्रश्नांवर उत्तर मिळवणारे या अर्थसंकल्पीय अधिवेशनातील ते पहिले आमदार ठरले आहेत। आज पिंपरी येथे त्यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिवेशन काळातील सगळा लेखाजोखा मांडला। पिंपरी विधानसभा क्षेत्रातील झाडून सर्व नगरसेवक व भाजप पक्ष संघटनेचे अध्यक्षांसहित सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते। पिंपरी चिंचवड शहरातील प्रश्न, महापालिकेशी निगडीत प्रश्न, तसेच कायदा सुव्यवस्था, अनुसूचित जातीच्या मूलभूत अडचणींसंदर्भातील आणि राज्यातील उपेक्षित दलित समाजव्यवस्थेला भेडसावणारे प्रश्न मांडून त्यांनी विक्रम केला आहे। सभागृहात तारांकित, लक्षवेधी, औचित्य आणि पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आदी आयुधांच्या माध्यमातून प्रश्न विचारणं व सरकारकडून त्यांची उत्तरे प्राप्त करून घेणारे ते राज्यातील पहिले व शहरातील 5 आमदारांमध्येही सर्वात पुढे असलेले आमदार ठरले आहेत। 24 दिवस चाललेल्या या अधिवेशनामध्ये त्यांना सर्वाधिक समाधान देणारी व ऐतिहासिक यश मिळालेली बाब म्हणजे अनुसूचित जातींच्या आरक्षणाच्या अ, ब, क, ड उपवर्गीकरणासाठी गेली 1.5 वर्षे त्यांच्या सुरू असलेल्या लढ्याच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने जस्टिस अनंत बंदर समिती स्थापन केली होती। या समितीचा अहवाल अधिवेशन काळात मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात आला। त्या अनुषंगाने आगामी मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर सविस्तर चर्चा करून उपवर्गीकरण लागू करण्याचा तात्काळ आता निर्णय घेतला जाणार आहे। त्याचबरोबर ग्रामीण भागात आजही मागासवर्गीय समाजाच्या अंत्यसंस्काराला होणारा विरोध या पुरोगामी महाराष्ट्रातील ज्वलंत समस्येकडे त्यांनी लक्ष वेधल्यानंतर सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी त्यांना उत्तर देताना गायरान जमिनीतून स्मशानभूमीसाठी आता जागा देण्याचा व अंत्यसंस्कारात अडथळा आणणाऱ्या अधिकारी व लोकप्रतिनिधींवर कारवाई करण्याचे आदेश देत असल्याचं सरकारला म्हणावं लागलं। लातूरच्या अनुष्का पाटोळे मृत्यू प्रकरणाची CBI चौकशी व्हावी, अण्णाभाऊ साठे महामंडळाचा निधी वाढवावा, प्रलंबित रखडलेली शिक्षक भरती त्वरित करावी, राज्यातील कारागृहात असलेल्या कैद्यांचं मानसिक आरोग्य सुधारावं, साताऱ्यातील कृष्णा नदीवर कायमस्वरूपी बॅरेज उभारावं, पिंपरी चिंचवड शहराला स्वतंत्र अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय व्हावं, ताथवडे येथील शासकीय जमीन घोटाळ्यातील दोषी अधिकाऱ्यांचं निलंबन व्हावं, तसेच पिंपरी महापालिकेतील काही अधिकाऱ्यांनी बोगस डिग्र्या घेऊन मिळवलेल्या पदोन्नतीचं जुगाड उखडून टाकावं आणि पिंपरी महापालिकेतील मुख्य अग्निशमन अधिकारी हे पद जाणीवपूर्वक रिक्त ठेवून अतिरिक्त पदभारावर असलेल्या ऋषिकेश चिपडे यांच्या काळात इमारतींना दिलेल्या NOC मध्ये झालेला मोठा भ्रष्टाचार त्यांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिला। दरम्यान त्यांच्या या बुलंद प्रश्नांच्या माऱ्याने अर्थसंकल्पीय अधिवेशन गाजलं असं म्हणायला हरकत नाही। आणखीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा पिंपरी चिंचवड न्यूज। सोबतच आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला विसरू नका। तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।